क्षणभंगार या जगात माणसा तुझाच सुरू आहे अट्टहास. वेळ आणि पैशाच्या मागे तू विसरला आहेस स्वतःचा श्वास. धावतो आहेस अहोरात्र एका सुखाचा क्षण पकडण्यासाठी, पण वेळ कुणासाठी थांबत नाही हे विसरला आहेस जगण्यासाठी. पैसा कमवलास खूप, तू तिजोऱ्याही भरल्या असतील, पण विचार कर कधी शांत बसून, काय सुख विकत घेतली असतील. वेळेने जेव्हा दगा दिला तेव्हा पैशाचा ढीगही फिका पडला. आयुष्याच्या या प्रवासात माणूस शेवटी एकटाच उरला. पैशाने राजवाडा बांधता येईल, पण घरातली माया मिळणार नाही. वेळ निघूनही गेल्यावर भावा, तो गेलेला क्षण परत येणार नाही. तरुणपण गेले धावण्यात, म्हातारपण आले दारात उभे. ज्या पैशासाठी आयुष्य वेचलेले, तो पैसा आता कपाटातच शोभे. कर्माचा हिशोब या जगात अगदी चोख ठेवावा लागतो. तू जसे पेरणार या जमिनीत, तसेच फळ शेवटी चाखावे लागतो. चांगले कर्म करशील तर जगात तुझे नाव अमर होईल. वाईट कर्माचा घडा भरला की काळ तुला कधीच माफ करणार नाही. पैसा इथेच राहणार आहे, वेळही अशीच चालणार आहे. सोबत फक्त तुझी कर्माची शिदोरी पुढे तुला सोबतीला येणार आहे. कोणाचे मन दुखवून मिळवलेली दौलत कधीच सुख देणार नाही, आणि प्रेमाने कमावलेले 2 शब्द कधीच वाया जाणार नाहीत. शेवटी मरण अटळ आहे, हेच या सृष्टीचे अंतिम सत्य आहे. श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाचा शेवट इथेच निश्चित आहे. 9 लाखांची खाट असली तरी झोपायचं तर शेवटी जमिनीवरच आहे, आणि मरण आल्यावर सोन्याच्या नाण्यांचे काही उरणार नाही महत्त्व इथे. 9 लाखांची खाट असली तरी झोपायचं तर शेवटी जमिनीवरच आहे, आणि मरण आल्यावर सोन्याच्या नाण्यांचे काहीच उरणार नाही महत्त्व इथे. रिकाम्या हाताने आला होतास, रिकाम्या हातानेच जायचं आहे. मग कशासाठी एवढा अहंकार आणि कशासाठी हे भांडण. वेळ आहे अजूनही माणसा, जरा थांब, मागे वळून बघ. पैशाच्या या बाजारात माणसासारखे माणसाशी जगून बघ. जेव्हा मरण दाराशी येईल तेव्हा वेळही हात जोडून उभी राहील. तुझा पैसा आणि तुझी संपत्ती इथेच पोरके होऊन पाहत राहील. लोक डोळ्यात पाणी आणून तुझ्या चांगल्या कर्माची आठवण काढतील. तेव्हाच समजून घे माणसा की तू कमावलेले आयुष्य सार्थक होईल. जेव्हा मरण दाराशी येईल तेव्हा वेळही हात जोडून उभी राहील. तुझा पैसा, तुझी संपत्ती इथेच पोरकी होऊन पाहत राहील. लोक डोळ्यात पाणी आणून तुझ्या चांगल्या कर्माची आठवण काढतील. तेव्हा समजून घे माणसा की तू कमवलेलं आयुष्य सार्थक होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.